मालवणात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय। नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत, तर शहरातील सखल भागात पाणी साचलं आहे। हवामान विभागानेही अतिवृष्टीचा इशारा दिल्याने शाळांना सुट्टी देण्यात आली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।